आमच्या इकडे बघू शकता आज पावसाने हजेरी लावलेली आहे. आपल्या इकडे महाराष्ट्रात मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झालेला होता, परंतु इकडे जून एंडिंग आला तरी पाऊस नव्हता आणि आज पहिल्यांदा पाऊस पडलेला आहे, तो पण तासभर. परंतु खूप आनंद देऊन गेला हा पाऊस. एवढी गरमी जाणवत होती, प्रमाणाच्या बाहेर गरमी होती इकडे. पाने फुले सुद्धा बघू शकता तुम्ही किती टवटवलेली होती, मस्तपणे पावसाचा आनंद घेत होती. पक्षींना सुद्धा खूप आनंद झालेला होता, त्यांचा सुद्धा आनंद गगनात मावत नव्हता, खूप आवाज करत होते. पंजाब, दिल्ली ज्यादातर कडक उन्हाळा आणि कडक थंडी जाणवते. चला आता तुम्ही आनंद घ्या आमच्यासोबत पावसाचा.